चॅनलला सबस्क्राइब करायचं आहे आणि सबस्क्राइब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे। म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे। नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। गावरान चिकन म्हटलं की असं वाटतं बापरे ह्याच्यात काय काय पदार्थ घालायचे आणि काय नाही, पण मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीचं गावरान चिकन। आपण सुरुवात करूया तेलापासून। मी इथे घेते 3 टेबलस्पून तेल। तेल थोडं तापून द्यायचंय आणि मग त्यावर मी घालणार आहे थोडीशी कोथिंबीर। आता आपण घेऊया थोडीशी कोथिंबीर। इथे मी एक वाटण घेतलंय आणि ह्या वाटणामध्ये मी घेतलंय 1 कांदा, 2 टोमॅटो, 7 ते 8 काळ्या मिरीचे दाणे, 1 दगडफूल घेतलेलं आहे छोटंसं, आणि आलं आणि लसूण। लसणाच्या साधारण 10 ते 12 पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे आणि हे आता आपण या तेलामध्ये घालणार आहोत। इकडे अजून एक वाटण घेतलेलं आहे, त्यात मी घातलेलं आहे कोथिंबीर आणि हिरवी मिरची। आता हे छानपैकी परतून घ्यायचं, असा छान सुगंध येईपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे। छान सुगंध सुटलेला आहे। आता आपण यात घालतोय अर्धा किलो चिकन आणि 1 टेबलस्पून मिक्स मसाला, कारण गावरान आहे म्हटलं थोडंसं तिखट आणि झणझणीत झालं पाहिजे। मीठ चवीप्रमाणे, आणि ह्यात जर तुम्हाला खोबरं घालायचं असेल तर ते भाजून घालायचंय, भाजून वाटून घालायचंय। आता हे छान परतून घ्यायचंय। थोडंसं पाणी घालायचंय। मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित। आता ह्याच्यावर झाकण द्यायचंय आणि चिकन शिजेपर्यंत वाट बघायची। बघूया झालंय का? चिकन शिजलेलं आहे, छान सुगंध सुटलेला आहे। भाकरी मला वाटतं मी आणायला सांगणार आहे आता। आधी मी ह्याच्यात काढून घेते। आणि थोडीशी कोथिंबीर। गावरान चिकन तयार। गावरान चिकन तयार आहे आणि ते पण माझ्या स्टाईलचं। ते तुम्ही करून बघायचं आहे आणि जास्त तिखट नाहीये, नॉर्मल आहे, सगळे खाऊ शकतात। त्यामुळे नक्की करायचं आहे आणि मला कळवायचं आहे। आणि हां, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।